नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? होप यू आर फाईन. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपण सध्या डिस्कशन करत आहोत, आपलं पहिलं लेक्चर झालेलं आहे इन्सर्टिंग मिसिंग कॅरेक्टर, गाडलेली संख्या किंवा गाडलेलं अक्षर शोधणे. तर आजच्या या लेक्चरमध्ये आपण तो टॉपिक कंटिन्यू करणार आहोत. आज आपण राज्यसेवा पूर्वपरीक्षेमध्ये आलेले सगळे प्रश्न संपूयात आणि त्यानंतर मग थोडे यू पी एस सीचे आणि मी काही फ्रेम केलेले प्रश्न आहेत, येणारे आणखी 2-3 लेक्चर्समध्ये आपण आणखी त्या प्रश्नांना बघूयात की जेणेकरून तुम्हाला आयडियाज आणखी क्लिअर होतील. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, मी माझं टेलिग्राम चॅनल आहे सी सॅट अंडरस्कोर भूषण, ओके, सो t.me सी सॅट अंडरस्कोर भूषण हे माझं टेलिग्राम चॅनल आहे. हे आठवणीने टेलिग्राम चॅनल जे आहे ते जॉईन करून घ्या. यातनं तुम्हाला भूषणदूत अकॅडमीचे जे काही लेटेस्ट व्हिडिओज आहेत, सोबतच अनअकॅडमीचे व्हिडिओज आणि आपण हे जे काही अनअकॅडमीचे व्हिडिओज बघतो आहोत, याचे जे काही या पी डी एफ नोट्स आहेत जे आम्ही तुमच्यासोबत डिस्कस करतो आहे, त्या तुम्हाला पी डी एफ फाईल जे आहेत त्या टेलिग्राम चॅनलला भेटतीलच. ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो प्रश्नाला सुरुवात करूयात. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असेल? ओके, सो आता आपल्याला इथे असं फ्रेमिंग दिलेलं आहे इथे आणि याने विचारलेलं आहे की या प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार. मग आपण जर का विचार केला तर आपण असंही करू शकतो की मग काय आपण काय फ्रेम करू शकू. बघा, 5 आणि 3 याची बेरीज जर का घेतली तर काहींचं डोक्यात आलं असेल याची बेरीज काय 8 येते, बरोबर ना? सो 5 आणि 3 काय येते 8. सो पहिल्या 2ची बेरीज म्हणजे काय? हे अगेन 8 आणि 5 याची बेरीज करा, 8 अधिक 5 म्हणजेच काय होतं 13 होते, बरोबर ना? सो 8 आणि 5ची बेरीज काय होते 13 होते. अगेन 8 आणि 13, 8 आणि 13 यांची बेरीज जी आहे ती किती होते? यांची बेरीज 22 होत नाही. काय लोक इथे चुकले असतील तर यांची बेरीज 22 नाही होत, यांची बेरीज किती होते 21 होते. म्हणून काहींनी केलं असेल मग 13 अधिक 22 म्हणजे काय 35, म्हणून काहींनी उत्तर 35 मार्क केलं असेल, पण हे उत्तर नाही, कारण ही प्रोसिजर त्यांनी यूज नाही केलेली. इथे लक्षात घ्या, या दोघांची बेरीज म्हणजे हे असं फ्रेमिंग नाही आहे. कारण इथे जर का तुम्ही बघितलं का नाही आहे, कारण इथे जर का तुम्ही बघितलं तर 8 आणि 13, बरोबर आहे ना? सो 8 आणि 13 जर का तुम्ही ॲडअप केले, सो 13 आणि 8 दॅट इक्वल टू काय होतं? सो 21 होतं. जर हा रूल जर लागला असता, आधीच्या 2ला लागतो हा रूल, तर ही आन्सर 21 आला असता, पण इथे 21 नाही आहे, इथे यांनी काय सांगितलेलं आहे 22 आहे, बरोबर आहे ना? सो म्हणून हे होईल का हा फ्रेमिंग नाही आहे. मग आता असंच आपल्याला जेव्हा जेव्हा असे एक्झाम्पल्स येतात, याला कोणताही रेग्युलर वे नाही आहे, फक्त तुमचं कॅल्क्युलेशन नेहमी फास्ट असलं पाहिजे, तुमचे गुणाकारच्या पद्धती स्ट्रॉंग असल्या पाहिजे, तुमचे गुणाकार भागाकार करणे, बेरीज वजाबाकी अशा सगळ्या गोष्टी ट्राय आणि एरर करून बघा. आपण पहिले ट्राय आणि एररनी बघितला, पहिली मेथड आपण बघितली की काय पहिले 2ची बेरीज म्हणजे 3, पण तो आपला रूल फसला, बरोबर आहे? सो आपला जो ट्राय आपण केला पण तो फेल आउट पडला. आता आपण दुसरा ट्राय करूयात, मग आता काय 3च्या दुप्पट काय होतात 6, बरोबर आहे ना? पण इथे काय आहेत 5 आहेत, मग 6 वजा 1 म्हणजेच काय 5 होऊ शकतं, 5च्या दुप्पट 10, 10 वजा 2 म्हणजे काय 8, 8च्या दुप्पट 16, 16 वजा 3 म्हणजे काय 13. म्हणजे बघा त्यांनी कसा यूज केलेला आहे इथे. आता इथे हा रूल लागतोय, ओके, आपण जर काळजीपूर्वक ऑब्झर्व केला तर रूल अप्लाय होतोय की नाही इथे. मग इथे काय होतं बघा, प्रत्येक जी टर्म आहे पहिली त्याची दुप्पट करायची, 3 × 6 आणि 6 वजा 1 म्हणजेच काय येतं 5 येतं. सो अशा प्रकारे गुणिले 2 वजा काय 1 असं केलं तर तुमचं उत्तर येतं 5. अगेन नेक्स्ट घेऊयात, 5 × 10, 10 वजा 2 म्हणजेच किती होतात 8. बघा, म्हणजे इथे जर का तुम्ही बघितलं तर हे वजा 1 वजा 2 वजा 3 असं स्टेप बाय स्टेप त्यांनी काय करतंय, सो ते स्टेप बाय स्टेप प्रत्येक स्टेपला ती गोष्ट काय होती वाढत जाते. मग आता अगेन 8 × 2 वजा काय 3, 8 × 16 16 वजा 3 म्हणजे काय 13. सो 16 वजा 3 म्हणजे काय 13. अगेन 13 × 2, आता वजा 1 वजा 2 वजा 3 इथे काय येणार वजा 4, 13 × 26, 26 वजा 4 म्हणजेच काय होणार 22. 26 वजा 4 म्हणजे काय होणार 22 होणार. अगेन मग नेक्स्ट स्टेप 22 × 2 आणि वजा काय 5. सो 22 × 2 म्हणजे काय 44 आणि 44 वजा 5, सो 44 वजा 5 काय होणार 39, बरोबर? किती होणार 39. म्हणून तुमचं उत्तर काय होणार पर्याय क्रमांक 3. सो दॅट्स वाय युअर आन्सर ऑप्शन नंबर 3. सो लक्षात आलं प्रत्येकाला मित्रांनो, मग कशी स्टेप आहे? सो प्रत्येकाला जी टर्म आहे पहिली त्याची गुणिले 2, मग 3 × 2 वजा 1
5 × 5 = 2 + 2 = 8 × 2 = 3 सो +1 + 2 + 3 + 4 = 5 असं असं वजाने एक एक नी काय होतं ते फॉरवर्ड होतं आहे बरोबर आहे सो 3 × 6 = 6 + 5 × 5 = 2 10 10 + 2 = 8 × 2 = 3 13 × 2 = 4 आणि म्हणून 22 × 2 = 5 सो 44 + 5 म्हणजेच काय 39 ओके सो कळला पहिला प्रश्न मित्रांनो ओके सो ओके आधीची आपण जी पहिली शीट बघितली सो पहिला याच्यामध्ये ऍक्च्युअल प्रश्न हा आलेला आहे सो राज्यसेवा 2014 चा पेपर बघितला आपण 13 आणि 14 चे प्रश्न बघितले 14 चा आपण हा एक प्रश्न आपला डिस्कस करायचा राहिला होता सो हा आता आपण आता बघितलेला आहे सो अशा प्रकारे आंसर काय होणार तुमचं 39 होणार ओके अगेन दुसरा प्रश्न घेण्याच्या आधी दुसरा प्रश्न आपण घेऊयात आत्ताच त्याच्या आधी पहिले तिसरा चौथा आणि पाचवा हे थोडे कंपॅरेटिवली काय आहेत थोडे इझियर आहेत सो त्याच्यामुळे तो पहिले आपण इझी घेऊन घेऊयात आणि त्यानंतर प्रश्न क्रमांक आपण 2 वरती येऊयात ठीक आहे मित्रांनो सो पहिले 3 ला या 4A 6C 2E ओके 6P 13R 7T ओके मग आता इथे जर का तुम्ही बघितलं तर मग आता याच्यामध्ये काय तर पहिले नंबर्स देऊन द्या यांचे आता 4 6 8 हे तर ठीक आहे इथपर्यंत काही इशू नाही याच्यामध्ये ओके पण इथे आपण बघितलं याच्यामध्ये तर ए म्हणजे काय होतो 1 होतो सी म्हणजे काय होतात 3 होतात आणि ई म्हणजे काय होता 5 ओके सो 1 1 3 5 पी पी म्हणजे अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये समजा ए टू झेड आपण 1 ते 26 घेतलं तर पी काय होतो पी म्हणजे होतो 16 क्यू आर ओके सो 18 आणि टी म्हणजे 20 ओके टी म्हणजे काय 20 यम एन 14 16 तर मग आता इथे काय येणार सो आता बघा इथे पहिली गोष्ट 1 3 आणि काय 5 2 2 चा फरक होता याच्यामध्ये बरोबर +2 + 2 16 18 काय 20 + 2 + 2 फार सोपं आहे सो +2 + 2 करत जायचं सेम वे 14 2 काय 16 आणि 16 2 काय येणार सो 18 अरे 16 2 काय 18 आणि अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये 18 म्हणजे काय असतं म्हणजे ए म्हणजे 1 बी म्हणजे 2 सी म्हणजे 3 असं जर का आपण करत गेलो ओके तर मग 18 म्हणजे अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये काय येतं सो सो दॅट इज नथिंग बट वॉट आर येतं बरोबर ना सो काय येतं आर येतं की एन ओ पी यम एन ओ पी अगेन क्यू सोडून काय तुम्ही जर स्किप करत गेला समजा ए बी सोडून सी सी समजा आणखी या पण वेळी तुम्ही करू शकता सो इतकं हे जर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल तर सरळ सरळ गोष्ट आहे अल्फाबेटिकल ऑर्डर घ्या आपली आणि असं काही नंबर पण नाही मांडले तुम्ही तरी चालणार यामध्ये ठीक आहे हां तर मग कशाप्रकारे यामध्ये होऊ शकतं ए बी सोडून सी डी सोडा आणि ई सो स्किप करा एक एक स्किप करा पी क्यू स्किप करा आर यस स्किप करा टी मग तसंच प्रकारे एन ओ स्किप करा पी क्यू स्किप करा आर सो इथे काय येणार आर किंवा मी जर नंबरिंग सांगितलं त्या नंबरिंगनुसार पण तुम्ही जाऊ शकता सो इथे काय येणार आर येणार मग आता एक तर आन्सर होईल पर्याय क्रमांक 2 किंवा पर्याय क्रमांक काय 4 आता इथे 2 येणार की काय 4 येणार आपल्याला इथे एक मुद्दा आलेला आहे या दोनपैकी कशी निवड करायची तर बघा आता इकडे काय 4 आहे आणि इकडे काय 2 आहे याचं ॲडिशन म्हणजे काय 6 किंवा आणखी तुम्ही दुसरा यूज करू शकता या 6 मधनं 4 या 6 आणि 4 याचा डिफरन्स 6 मधनं 4 वजा झाले किती राहिले 2 सेम आहे 13 मधनं जर 6 वजा केले सो 13 मधनं 6 वजा केले राहिला काय 7 बरोबर सो 13 मधनं 6 वजा केले राहणार काय 7 राहणार ओके आणि सेम वे 10 मधनं 8 वजा केले सो 10 मधनं 8 वजा केले तर राहणार काय 2 बरोबर आहे सो म्हणजेच काय होणार 2R 2R येणार उत्तर ओके सो याचा डिफरन्स जर का आपण घेतला सो दॅट्स वाय उत्तर काय आहे तुमचं 2R सो म्हणून तुमचं उत्तर काय येणार पर्याय क्रमांक 2 ओके सो 2R हे उत्तर सो आन्सर काय होणार पर्याय क्रमांक 2 होणार ओके सो लक्षात आलं मित्रांनो तो फार इझी होता हा सुद्धा प्रश्न सो हा प्रश्न जो आहे तो राज्यसेवा 2018 मध्ये आलेला आहे सो आता एकच हा जो प्रश्न आहे तो सोडला आपण आता आधीचे घेऊ नंतरचे एक उदाहरण घेऊन सर्वात शेवटी घेणार आहोत राज्यसेवा 2015 चा जो काही हे उदाहरण सोडलं आपण तर बाकी सगळी उदाहरण आपली झालेली आहेत तो सुद्धा आपण या लेक्चरमध्ये संपवून घेऊयात उदाहरण त्याच्या आधी हे जे 2 प्रश्न आले आहेत UPSC मध्ये आलेले याच्यावरती कोणाचं काही लॉजिक्स अप्लाय झालंय
तर चला आपण ही दोन उदाहरणं सुद्धा आणखी घेऊयात इथे. सो वी विल डिस्कस द हे आता बघा इथे आपल्याला प्रश्नात चिन्ह काढायचं आहे. जेव्हा असा फॉर्मॅट येतो या दोन मध्ये जे काही नियम असेल बरोबर ना, या दोन मध्ये जे काही रिलेशनशिप आहे हे तिसऱ्याला काय झालं पाहिजे, लागलं पाहिजे, ठीक आहे ना. मग आता इथे हे जर तुम्हाला काढायचं असेल ओके, सो काय करा, आता आपल्याला ही टर्म काढायची. आता कोणी कोणत्याही वेळी जाऊ शकता, म्हणजे कोणत्याही दोन टर्मचा हे करून तुम्ही सॉल्व करू शकता, किंवा मग सरळ करा. हे जे दोन आहेत 84 आहेत, याला भाग द्या. कशाने भाग द्या? 12 ने. ओके, सो 84 भागिले, कारण आपल्याला 14 आणायचं आहे ना, सो 84 भागिले काय 12, 12 साठी किती होतात 84, आणि गुणिले काय करा 2 करा, सो 7 दुणे किती होणार 14 होणार, बरोबर. सो असं 14 होऊ शकतं. किंवा मग तुम्ही दुसरा वे, हा पण दोन्ही गोष्टी सेमच आहेत, असं काही नाही. 12 आणि 14 यांचा काय करा, गुणाकार करा. 12 आणि 14 काय करा, गुणाकार करा. सो 12 गुणिले 14 आणि त्याला काय द्या, भागिले 2 करा. त्याला काय करा, भागिले 2 करा. या दोन टर्मचा गुणाकार आणि भागिले काय 2 जर केलं तर तुम्हाला उत्तर काय येतं, 84 येतं. तुम्ही असं सुद्धा करू शकता, दोन्ही वे सेम आहेत. अरे इकडे काय, इकडे गुणिले केला आणि इकडे भागिले नेला, शेवटी काय टर्म सेमच आहे याच्यामध्ये. पण आपण ही मेथड काय यूज करू, कारण यांनी डायरेक्ट आपल्याला प्रश्नाचं चिन्ह जे काही आहे त्याचं उत्तर येऊन जातं. मग काय करायचं, याला यांनी भागा, या 81 याला यांनी 9 ने भागायचं आणि गुणिले काय करायचे, 2 करायचं. सो 81 भागिले 9, सॉरी नाही, हां 81 भागिले काय 9 म्हणजेच काय येतं उत्तर, 9. आणि 9 गुणिले 2 म्हणजेच काय येतं, 18. इथे पण आपण तसंच केलं होतं, आठवतंय तुम्हाला. बघा 84 भागिले 12 म्हणजेच काय 7, आणि 7 गुणिले 2 म्हणजेच काय 14. सो 7 गुणिले 2 म्हणजेच काय 14. हां मग सेम वे 88 भागिले 11 म्हणजेच काय 8. सो 88 भाग द्या, सो उत्तर काय येतं तुमचं, 8 येतं, बरोबर आहे. सो किती येणार उत्तर, 8. हां आणि 8 गुणिले 2, सो 8 गुणिले 2 म्हणजेच काय येणार उत्तर, 16. सो 8 गुणिले 2 म्हणजेच काय येणार उत्तर, 16. सो म्हणून तुमचं उत्तर काय ना, पर्याय क्रमांक 2, सो आन्सर इज ऑप्शन नंबर 2. किंवा आपले ह्या मेथडने जर का तुम्ही गेलात तर मग याच्यामध्ये काय करतं, या दोघांचा गुणाकार भागिले 2 म्हणजे 88 म्हणजेच काय 11 गुणिले प्रश्नार्थक चिन्ह भागिले 2 म्हणजेच काय होणार, 88. मग आता प्रश्नाचं चिन्ह काढायचं आहे तर हा इकडे काय जाणार, 88 गुणिले काय होणार 2, आणि 11 काय येणार इकडे, भागिले येणार, बरोबर आहे ना. म्हणजेच काय प्रश्नाचं चिन्ह, मग प्रश्नाचं चिन्ह म्हणजे काय, 88 भागिले 11 म्हणजे काय 8, 8 गुणिले 2 म्हणजेच काय 16. असं सुद्धा तुम्ही काढू शकता की काय या दोघांचा अगेन गुणाकार त्यामध्ये, ओके, आणि भागिले काय 2. सो शेवटी दोन्ही गोष्टी काय सेमच आहेत, सो 1 भागिले होतं 1 गुणिले होतं, ओके. सो बोथ थिंग्स आर करेक्ट. सो क्वेश्चन मार्क इज इक्वल टू व्हॉट, 16. ओके, सो प्रश्नार्थक चिन्ह म्हणजेच काय होणार, 16 होणार. नेक्स्ट घेऊयात प्रश्न क्रमांक 5. ओके, सो प्रश्न क्रमांक 5 घेऊयात. मग आता याच्यामध्ये आपल्याला एक्स काय आहे तो काढायचा आहे. सो एक्सची व्हॅल्यू काय आहे, ती एक्सची व्हॅल्यू आपल्याला आयडेंटिफाय करायची आहे. ओके, सो कशाप्रकारे आपण एक्सची व्हॅल्यू आयडेंटिफाय करणार, यामध्ये कशाप्रकारे आपण त्याला काय करणार, फाइंड आउट करणार होते, आपण बघूयात. ओके, सो चला मग इकडे 7 आहेत आणि इकडे काय आहेत, 3 आहेत. आता या दोघांचं आपल्याला काय पाहिजे, समेशन्स इकडे आलं पाहिजे, ते किती आलं पाहिजे, 370 आलं पाहिजे, असं काहीतरी. मग आता समजा आपण वर्ग घेतला, मग आता आपल्याला ट्राय एरर करावा लागेल, बरोबर आहे. मग 7 आणि 3 यांचा गुणाकार जो आहे, किंवा आपण जर असंही बघ, म्हणजे आता रो मध्येच असेल याचं रिलेशनशिप असं पण नाही, कॉलम मध्ये पण शकतं. 1 आणि 2 म्हणजे काय 3, 3 तर काय इकडे 3 आहे, पण 730 आणि 224 याचं ॲडिशन काय 370 येत नाही, म्हणजे हे कॉलम मध्ये तर रिलेशनशिप येत नाही. आणखी इथे जर का तुम्ही बघितलं, 3 आणि 7 याचा गुणाकार काय 370 येतो का, नाही येतो, बरोबर. तो 370 येतो का याच्यामध्ये, नाही येत. ओके, हा एक, सो इतकं बेटर होईल का याच्यामध्ये, नाही येईल. हां अगेन याच्यामध्ये जर का आपण बघितलं, यांचा भागाकार सुद्धा येतो का, भागाकार सुद्धा येत नाही. एक मेथड इथे येऊ शकते की 7 आणि 3 काय 10, आणि याचे सगळ्यांचे बेरीज आहे 7 आणि 3 10, याची पण बेरीज, तिघांच्या डिजिटची बेरीज किती आहे 10 आहे. 2 आणि 6 दोघांची बेरीज किती 8. मग 2 आणि 2 आणि 4 म्हणजे त्याची बेरीज किती होईल, 8 डिजिटची बेरीज. सेम वे 1 आहे, ओके, आणि इकडे काय 7 आणि 3 काय 0 म्हणजे काय 10 आहे. मग 1 काय मिळवले, 9 मिळवले, 1 आणि 9 मिळवले, तर हे किती होतं, 10 होतं. आता याने उत्तर येतं आहे तुमचं 3, पर्याय क्रमांक 3 म्हणजेच काय उत्तर 9 म्हणजे काय, यांच्या डिजिटची बेरीज.
मी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला की याच्यामध्ये यांचे काय आहे, पण डिजिटची बेरीज आहे ही, असं सुद्धा रूल लागतो आपल्याला की याच्यामधले सगळे काय आहेत. आता बघा, 7 आणि 3 काय, 10 अधिक 0, सो 10, आणि हे 7 आणि 3 म्हणजे काय, 10. 2 आणि 2 4 आणि 4 काय, 8, आणि 6 आणि 2 काय, 8. 7 आणि 3 काय, 10. ओके, आणि 1 आणि मग काय, 9, म्हणजेच काय, 10. सो अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये काय करू शकतो, सो ॲडिशन यामध्ये आपण अप्लाय करू शकतो. आणि मग म्हणून एक याची बेरीज जर 10 आहे तर या दोघांची बेरीज पण 10 असली पाहिजे. मग एकात काय मिसळवले, 9 मिळवले, तर काय उत्तर 10 येतं. पण नेमकं तसं बघितलं तर हे तुमचं तुम्हाला जे काही साध्य उत्तर आहे ते मिळतं या मेथडने. पण ॲक्च्युली लॉजिकली जर का आपण गेलो तर ही मेथड याला सॉल्व करायची ही मेथड नाही आहे. ओके, सो ॲक्च्युली आता वर्ग जर आपण दोघांचा केला, साथीसाठी किती होतात, 49 3 3 काय, 9. अगेन वर्गाचासुद्धा रूल लागतो का, इथे वर्गाचासुद्धा रूल लागत नाही. पण आपण इथे जर का क्यूब म्हणजे घणाचा रूल लावला तर घणाचा रूल लागतो. बघा, 7चा घण किती होतो, 343, आणि 3चा घण म्हणजे काय, 27. सो 343 अधिक 27 दॅट इक्वल टू काय होतात, 370. बरोबर, सो 300 काय होतं, 70 होतं. 343 अधिक 27 म्हणजे काय होतं, 70. तर सेम वे 6चा घण किती होतो, 216. आणि 2चा घण किती होतं, 8. सो 216 अधिक 8 म्हणजेच किती होणार, 224. सो 216 अधिक 8 म्हणजेच किती होणार, 224. आणि या दोघांचा घण, सो म्हणजे 1चा घण अधिक 1चा घण यांची बेरीज किती येणार, 730. ओके, मग 1चा घण किती आहे, 1 आहे ना, मग 1चा घण म्हणजे किती, 729. मग 1चा घण 729, तर मग x म्हणजे काय, घनमुळात 729. ओके, सो घनमुळात 729 म्हणजेच काय येतं, उत्तर 9. सो उत्तर काय ना तुमचं, मग पर्याय क्रमांक काय, सो 3. सो इथे याचा घण म्हणजेच काय, याचा घण अधिक याचा घण, दोघांच्या घणांची बेरीज म्हणजे मिडल टर्म आहे. याचा घण आणि याचा घण या दोघांची बेरीज म्हणजे काय, मिडल टर्म आहे. म्हणून याचा घण आणि याचा घण या दोघांच्या घणांची बेरीजसुद्धा काय असली पाहिजे, 730 असली पाहिजे. बरोबर आहे, सो 729. सो या दोघांच्या घणांची बेरीज किती होणार, 730. ओके, सो लक्षात आलं मित्रांनो. ओके, सो अशा प्रकारे आपण याच्यामध्ये जर का बघितले तर हे जे काही उदाहरणं आहेत हे आपण सॉल्व केलेली आहेत. ओके, सो याचं उत्तर काय, पर्याय क्रमांक 3. आता एकच आपलं जे अवघड उदाहरण आहे ते आपलं राहिलेलं आहे. हां, सो पहिले विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या आधी एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगतोय. तुम्हाला जसं मी सांगितलेलं आहे की हे सगळे लेटेस्ट नोट्स वगैरेसाठी तुम्ही माझं टेलिग्राम चॅनल CSAT_भूषण हे जॉईन करू शकता. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, आपलं मी ज्या प्लॅटफॉर्मवरनं, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरनं तुम्हाला टीच करत आहे, सो दॅट इज व्हॉट अन अकॅडमी. मी नक्की यांना धन्यवाद देतो, अन अकॅडमीला, की त्यांनी मला फार मदत केली या काळामध्ये, संकटाच्या काळामध्ये, जेव्हा माझ्याकडे कुठली ऑनलाईन पोर्टल टीच करायला नव्हतं तेव्हा त्यांनी मला अप्रोच केला आणि त्यांनी मला सांगितलं. तर मित्रांनो, या अन अकॅडमीचे असे तुम्हाला एक देशातली सगळ्यात मोठं ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या टेस्ट सिरीजमधलं. आणि यांनी आपले असे अनेक कोर्सेस आणलेले आहेत की जे कोर्सेस जे आहेत की ते काही पेड स्वरूपामधले कोर्सेस आहेत, पण ते फार नॉमिनल रेटमध्ये आहे. म्हणजे जर का तुम्ही बघितलं तर संपूर्ण राज्यसेवा जी आहे आपली, त्याचं MPSC राज्यसेवेचं, GS आणि CSATचं एका वर्षाचं पूर्ण जे काही सबस्क्रिप्शन आहे, सो GS आणि CSATचं एका वर्षाचं जे काही 1 इयर सबस्क्रिप्शन जे आहे त्याची फी जी आहे ती फक्त 7000 रुपये आहे. 7000 रुपयामध्ये पूर्ण तुम्हाला GS, CSAT पूर्वपरीक्षा तसेच मुख्य परीक्षा या सगळ्यांचं तुम्हाला गायडन्स भेटणार आहे. आणि सोबतच याच्यानंतर जर का तुम्ही बघितलं तर दॅट इज अन 1 इयर, सो दॅट इज वॉट 7000 रुपीज टू यू. अगेन याच्यावरती तुम्हाला 10% डिस्काउंटसुद्धा भेटणार आहे. जर तुम्ही याच्यामध्ये बघितलं तर यांनी आणखी एक तुम्हाला फॅसिलिटी अन अकॅडमीने देऊ केलेली आहे. त्या फॅसिलिटीनुसार तुम्ही GS आणि CSAT याच्यामध्ये जर का माझा कोड यूज केला, सो माझा कोड आहे भूषण CSAT, हा जर का तुम्ही माझा कोड यूज केला तर तुम्हाला 10% डिस्काउंट भेटू शकेल. म्हणजे हा जो 7000चा कोर्सेस आहे हा तुम्हाला फक्त 6300 रुपयामध्येच पडेल. सोबत मित्रांनो, एवढंच नव्हे तर तुम्हाला 1 वर्षाचा कोर्स जास्त वाटत असेल तर यांचे 6 महिन्याच्यासाठी सुद्धा किंवा 2 महिन्यासाठी 3 महिन्यासाठी सुद्धा तुम्ही सबस्क्रिप्शन लावू शकता आणि त्याचा फायदा उचलू शकता. तर मला नक्की तुम्हाला हे असेल की तुम्ही याचा बेनिफिट घ्यावं म्हणून. ओके, अन अकॅडमीच्या MPSCच्या या ज्या काही कोर्स आहे त्याचं बेनिफिट घ्यावं. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर चला आता येऊयात आपण याच्यामध्ये.
त्रिकोण ते सर्वात बाहेरचा समलंब चौकोन यातील प्रश्नाऐवजी ठेवण्यासाठी संख्या व वर्णाक्षराचा उचित संच निवडा. सो आता यांनी काय मेन्शन केलं आहे, त्रिकोण ते सर्वात बाहेरचा समलंब चौकोन. सो त्रिकोण म्हणजे हा जो आहे इंटरनल, हा त्रिकोण आहे हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात बाहेरचा इकडे हा एक समलंब चौकोन आहे, आणि अगेन सगळ्यात बाहेरचा सुद्धा एक काय आहे, हा समलंब चौकोन आहे. बरोबर आहे. मग आता याच्यामध्ये प्रश्नाऐवजी ठेवण्यात येणाऱ्या संख्यांचं आपल्याला काय निवडायचं आहे, संच निवडायचा आहे. सो या संख्यांचं आपल्याला काय निवडायचं आहे, संच निवडायचा आहे. मग आता इथे जर का आपण इथनं स्टार्ट करूयात, सो जर का आपण इथे गेलोत तर सर्वात आधी आपल्याला इंटरनल त्रिकोण घ्यावा लागेल, आणि यातनं असं आपल्याला काय करावं लागेल, सिक्वेन्स बघावा लागेल. आता इथे बघा नंबरचा आता सुरू कुठनं करायचं, यफनं करायचा सिक्वेन्स की कुठनं सुरू करायचा, प्रश्न आता चिन्हाने सुरू करायचा. तर जर का आपण इथे बघितलं मित्रांनो, तर इथे बघा 9 आहे, नंतर 24 आहे, अशा संख्या 90 121 संख्या वाढत आहे, म्हणून स्टार्टिंग काय इथनं आहे. सो स्टार्टिंग इथनं घ्यायची, कारण 9 पासून 24 आहे असं आहे नंबर. मग तसेच आहे अल्फाबेट पण राहतील, मग एकानंतर एक आता इथे असे लिहिलेले आहेत ते. सो बेटर तुम्हाला समजायला थोडं अवघड जाईल म्हणून मी याला असं मानतो. तो त्याने म्हटलं सगळ्यात पहिले लहान आतला त्रिकोण, तर आतला त्रिकोण म्हणजे काय, प्रश्नार्थक चिन्ह. सो आतला त्रिकोण म्हणजेच काय, प्रश्नार्थक चिन्ह. नंतर आहे यफ, नंतर जे, नंतर ओ आणि नंतर काय, यू. यफ जे ओ यू. सेम वे नंबर जर का आपण बघितले तर इथे बघा 9 आहे, इथे 24 आहे, अगेन इथे प्रश्नार्थक चिन्ह आपल्याला आलेलं आहे, अगेन इथे 90 आहे आणि आणखी 121 आहे. अगेन इथनं हे अल्फाबेट जर का आपण बघितले तर ई आय एन टी आणि प्रश्नार्थक चिन्ह. ओके, सो ई आय एन टी आणि काय, प्रश्नार्थक चिन्ह, अशा प्रकारे याचं काय आहे, शेड्यूल्ड आहे. ओके, सो धिस इज व्हॉट ठीक आहे, या अशा प्रकारे आपण याला हे केलेलं आहे. प्रत्येकाला क्लिअर झालेत आयडिया याच्यामध्ये. ओके, हां, मग आता चला आपण फ्रेमआउट करूया त्याच्यामध्ये. मग पहिले तर काय, मी नेहमी तुम्हाला सांगतो की जेव्हा असे अल्फाबेट्स असतात ना तेव्हा त्याची नंबरिंग देऊन द्यायचे, म्हणजे कसा, ए म्हणजे 1, बी म्हणजे 2, सी अप टू द झेड म्हणजे काय, 26. सो झेड म्हणजे काय असतं, 26 असतं. अशा प्रकारे तुम्हाला नंबर्स माहिती पाहिजेत. तर यफचा नंबर काय असतो, ई नंतर यफ येतं, यफ म्हणजे किती, 6. जे म्हणजे किती होतं, 10. ओ म्हणजे 15. यू म्हणजे काय, 21. ई म्हणजे काय, 5. आय, ओके, सो आय म्हणजे काय, ई एफ जी एच आय, बरोबर ना. सो 9. एन म्हणजे काय, 14. टी म्हणजे काय, 20. आणि मग आपल्याला इकडे काय, प्रश्नार्थक चिन्ह. मग आता सिम्पल सेन्समध्ये तुम्ही जर इथे इकडे बघितलं प्रश्नार्थक चिन्ह, ही जी लास्ट रो आहे, 5 अधिक 4 काय, 9. 9 अधिक काय, 5 14. 14 अधिक काय, 6 20. तर 26 20 अधिक काय, 7. आणि 20 अधिक 7 म्हणजेच काय, 27. आणि 27 म्हणजे झेड म्हणजे काय येतं, 26 येतं. झेड नंतर काय सुरू होतं, पुन्हा ए. 27 म्हणजे काय होणार, ए होणार. सो म्हणून इथे काय राहणार मित्रांनो, सो इथे काय राहणार, ए राहणार. बरोबर आहे. सो 27 दॅट इक्वल टू व्हॉट, ए राहील इथे. बरोबर आहे. मग ही थर्ड टर्म आहे ना, समलंब चौकोन सर शेवटी आहे. सो इथे शेवटी काय राहणार, ए येणार आहे. मग ए इथे दोन ऑप्शन, तीन ऑप्शनमध्ये आहे, पहिल्यामध्ये पण आहे, दुसऱ्यामध्ये पण आहे, तिसऱ्यामध्ये पण आहे. तो इथे काय राहणार, ए राहणार, किंवा हे राहील किंवा हे राहील. सो ठीक आहे, अजून फक्त हाच एक ऑप्शन रिजेक्ट होतो आहे, आणखी आपल्याकडे 3 पर्याय आहेत. मग आता इथे पहिला मुद्दा आहे की या पोझिशनला, पहिल्या पोझिशनला काय येणार, या सिक्वेन्समध्ये काय येईल. तर आता आपण जर का इथे बघितलं तर 21 मधनं जर का आपण काय केले, 6 वजा केले तर राहतात काय, 15. 15 मधनं 5 वजा केले राहतात काय, 10. 10 मधनं 4 वजा केले तर किती राहतात, 6. तर 6 मधनं जर आपण 3 वजा केले तर राहतात काय आपल्याकडे, 3. आणि 3 म्हणजेच काय येईल, 3 म्हणजेच काय येणार, सी येणार. बरं, सो 3 म्हणजे काय होणार, सी येणार. सो पहिली टर्म काय होणार, सी. ओके, सो फर्स्ट टर्म काय होणार याच्यामध्ये, ती पहिली टर्म काय होईल, सी होईल. आता दुसरी कोणती टर्म सी आहे का, नाही आहे. सो इथे पण होणार नाही आणि इथे पण होणार नाही. सो म्हणून उत्तर काय होणार, पर्याय क्रमांक 3, सी. आता मित्रांनो, अगेन जास्त डोकं लावायचं मला गरज नाही की 50 का आले. ओके, सो इथे का आले, इथे 50, त्याचं पण मी तुम्हाला एक्सप्रेशन सांगतो. पण एक्झाममध्ये उत्का तुम्ही काय विचार करत बसू
नका, बरोबर ना. सो आपल्याला आलं इथे, इथे ए आलं, इथे काय आलं सी आलं, बरोबर आहे. सो उगाच इथे एक्झाममध्ये का 50 आले आहेत का नाही, याचा आन्सर काय वगैरे असा काही विचार करत बसू नका. इतका वेळ आपल्याकडे आहे का नाही, आपल्याला ऑलरेडी बाकी ऑप्शन काय होत आहेत रिजेक्ट होत आहेत. ओके, पण तरी मी तुम्हाला एक्सप्लेन करेल की मी काय फार अवघड आहे याच्यामध्ये लॉजिक, इथे 50 आणि कशा लॉजिकनी एक्सप्लेन केलेलं आहे ते बघूयात. बघा इथे इथे काय आहेत, जर का आपण असा विचार केला, याला कनेक्ट केलं याच्याशी, याला याच्याशी, याला याच्याशी आणि याला याच्याशी आणि याला याच्याशी, ओला टीशी, जेला एनशी, एफला काय आयशी, आणि प्रश्नाचं चिन्ह इथे. आता पहिलं हे आपलं इथे काय आलंय सी आलंय, सीपासून ईला आपण जातो तर काय येतं डी, आणि त्यानंतर काय येतं ई येतं, बरोबर ना. सो डी आणि काय ई, म्हणजे तीन नंतर इथे पाचला आपल्याला जायचं आहे. सो सीपासून पुढे जा, सो डी आणि काय ई येतं. सो डी म्हणजे काय असतं चार, आणि ई म्हणजे काय पाच, आणि या दोघांची बेरीज म्हणजे काय आहे नऊ आहे. या दोघांची बेरीजच किती आहे नऊ आहे. ओके हां, सेम वे अगेन पुढे बघा, यफ पासनं आय, सो जी यच आणि काय आय. मग आता जी यफ म्हणजे सात, जी म्हणजे काय सात, ई म्हणजे काय, सो जी म्हणजे काय सात, यच म्हणजे काय आठ, आणि आय म्हणजे काय नऊ. आणि या तिघांची बेरीज करा, त्या तिघांची बेरीज किती येते चोवीस. सो या तिघांची बेरीज किती येणार सात अधिक आठ अधिक नऊ म्हणजे किती होणार चोवीस होणार. हां, जे पासनं यन, जे के एल यम आणि यन, जे म्हणजे काय होतं दहा होतं, तर इकडे काय अकरा बारा तेरा आणि काय चौदा. सो अकरा अधिक बारा अधिक तेरा आणि अधिक काय चौदा, यांची बेरीज करा मित्रांनो. बेरीज किती येणार पन्नास येईल, बेरीज किती येणार पंधरास. अगेन ओ टू टीला जा, ओ पी क्यू आर एस टी. हां, सो ओ म्हणजे काय, पी म्हणजे काय सोळा सतरा अठरा एकोणावीस आणि काय वीस, आणि या सगळ्यांची बेरीज करा. सो या सगळ्यांची बेरीज किती होणार नाईन्टी. सो या सगळ्यांची बेरीज काय होणार नाईन्टी होणार. ओके, सेम वे अगेन ए टू काय घ्यायचं आहे आपल्याला यू घ्यायचं आहे. सो ए टू व्हॉट यू, ए पासून नंतर काय बी सी डी ई. ओके, सो अगेन सॉरी आपण इकडे रिव्हर्स ऑर्डरला घेतो आहे ना. हां सॉरी सॉरी, असे इकडे या यू, हां व्ही डब्ल्यू एक्स वाय आणि काय झेड. हां, सो व्ही आता यू म्हणजे काय एकवीस, तर मग काय होणार बावीस तेवीस चोवीस पंचवीस आणि काय सव्वीस. ओके, आणि अगेन या सगळ्यांची आपण काय करू, सो सव्वीस आणि काय पुन्हा ए, एचा काय एक, ए म्हणजे काय एक, या सगळ्यांची बेरीज करा, याची बेरीज किती येते एकशे एकवीस येते. सो याची बेरीज किती येते एकशे एकवीस. तर असं लॉजिक आहे, पण हे फार किचकट म्हणजे एक्झाम्पल बनतं. उगाच काही तुम्हाला सरळ बाकी ऑप्शन कट झाले, ए आला आणि सी आला, दुसरं कुठला ऑप्शनच नाही, पहिला सी पाहिजे नंतर काय पाहिजे. सो इथे सी येईल आणि इथे काय येणार इथे ए येणार. फालतू असं काही पन्नासचं काय आलं, इकडं लॉजिक विचार करण्याची काय गरज नाही आहे तुमच्यामध्ये. सो उत्तर डायरेक्ट काय ना तुमचं पर्याय क्रमांक तीन होईल. ओके, सो उगाच हे करत बसू नका. म्हणजे आपण कसं केलं सी टू ई डी आणि काय ई, एफ टू काय जी एच आय, यांची सगळ्यांची बेरीज म्हणजे ही मिडल टर्म आहे. या सगळ्यांची बेरीज म्हणजे ही काय इथला नंबर आहे. या सगळ्यांची बेरीज म्हणजे ही बघा याची काय येते नाईन्टी येतं. या सगळ्यांची बेरीज म्हणजे ही इथली काय ही इथली मिडल टर्म आहे. सो अशा प्रकारे त्यांनी काय केलेलं आहे फ्रेमिंग पेलेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हे एम पी एस सीमध्ये आलेले सगळे उदाहरणं आणि काही यू पी एस सीचे दोन उदाहरणं आपण बघितलेले आहेत. पुढच्या लेक्चर्समध्ये आणखी आपण काही टिपिकल टाईपचे एक्झाम्पल्स घेऊयात. थोडी आपण आता स्टार्टिंगचे लेक्चर होते म्हणून स्पीड थोडी कमी ठेवली, फक्त आपण पाच पाच उदाहरणं लेक्चर्समध्ये बघितलेत, पण आता आपण उदाहरणं वाढवूयात. जवळपास एका लेक्चर्समध्ये आपण थोडे आणखी उदाहरणं जास्त सराव केलेला त्यामध्ये आपला जास्त बेटर होईल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, थँक्यू, धन्यवाद.